औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीनं कृषी महोत्सव 2026चं आयोजन करण्यात आलं असून यावेळी कृषी प्रदर्शनाचं आयोजन तथा तज्ज्ञांचे मार्गदर्शन, चर्चासत्र देखील यांचं आयोजन करण्यात आलंय. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी महोत्सवात सहभागी होऊन लाभ घेण्याचं आवाहन देवगड तालुका कृषी अधिकारी आरती पाटील यांनी केलंय. नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय देवगड यांच्यामार्फत आपण देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी महोत्सव व प्रदर्शन आयोजित करत आहोत. या प्रदर्शनामध्ये आपल्याला विविध मान्यवरांचे मार्गदर्शन होणार आहे, चर्चासत्र आहे. यामध्ये आपल्याला मिलिंद जोशी सर, जे महाराष्ट्र पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक आहेत, ते मँगो नेट या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच आंबा पुनर्जीवन या विषयावरती माननीय श्री यशवंत गव्हाणे सर, उपकृषी अधिकारी सावंतवाडी, हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि दुसरं म्हणजे संदीप चोरगे, स्थानिक वाण संवर्धन, ते या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि आपल्याला जे स्थानिक जातीचे वेगवेगळे जी वाणं आहेत तीसुद्धा आपल्याला त्या प्रदर्शनामध्ये पाहायला भेटणार आहेत. तसेच जे महिला बचत गटाची उत्पादनं आहेत तीसुद्धा आपण या प्रदर्शनामध्ये विक्रीसाठी सुद्धा अवेलेबल केलेली आहेत. आणि महिलांसाठी म्हणजे आता आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष 2026 म्हणून डिक्लेअर केलेला आहे. तर त्या संदर्भात आपण राष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य या विषयावरती पाककला स्पर्धासुद्धा आयोजित करत आहोत. आणि विशेष आकर्षण या महोत्सवाचं असणार आहे ते म्हणजे ड्रोन प्रात्यक्षिक. देवगडमध्ये पहिल्यांदाच आपण ड्रोनद्वारे फवारणी याचं प्रात्यक्षिक आपण या प्रदर्शनामध्ये ठेवणार आहोत. आणि शेतकऱ्यांसाठी जे खास बक्षीस जिंकण्याची संधीसुद्धा या महोत्सवामध्ये आहे. या लकी ड्रॉ पद्धतीने शेतकऱ्यांना बक्षीस जिंकण्याची संधी आहे. तसेच या कार्यक्रमाला मान्यवरसुद्धा उपस्थित राहणार आहेत, त्यांचे मनोगते आहेत. तसेच आपल्यातले काही प्रगतशील शेतकरीसुद्धा आपल्याला त्यांचे जे काही अनुभव आहेत ते सुद्धा आपल्यासमोर सांगणार आहेत. आणि आपल्या तालुक्यातील म्हणजे काही शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत ते सुद्धा त्या प्रदर्शनामध्ये आपण मांडणार आहोत. तरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.